राम राम मंडळी. चला तर आज बनवूया मस्त झणझणीत असं अंड्याचं कालवण. अंड्याचं कालवण एक नंबर झालेलं. अंड्याचं कालवण, भाकरी, भात चुरून खाण्यासारखं मी केलेलं. चला तर रेसिपी बघूया. खोबरं घेतलंय सुक्कं, कांदा, तीळ, जिरं, आलं, लसूण, खोबरं, कांदा, तीळ, जिरं हे मी भाजून घेतलं. तीळ, जिरं, खोबरं सुक्कं भाजलं, कांदा थोडासा तेलात भाजला, त्याचं वाटण करून घेतलं. एक पातेलं ठेवलं, त्याच्यामध्ये तेल टाकलं, जो आपण वाटून घेतलेला मसाला होता तो टाकला. मसाला छान भाजला तेल सुटेपर्यंत. त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद, थोडीशी मीठ टाकायचं, छान असं परतून घ्यायचं. उकडलेल्या अंड्यासनी थोडंसं कट मारायचा आणि ती उकडलेली अंडी आपल्या मसाल्यामध्ये टाकायची आणि एक जीव करून घ्यायची. आणि ह्याच्यामध्ये मी गरम पाण्याचा वापर केला आहे, म्हणजे आपल्या आमटीची चव जशी तशी राहत्या. त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची, चवीपुरतं मीठ टाकायचं. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आमटी बनवून झाली. आमटीला उकळी आली की आमटी एक 5 मिनटं बारीक गॅसवर ठेवून द्यायची. आता उकडलेली अंडी जी असतात तो माझा मुलगा खात नाही, श्रवण. मग त्याच्यासाठी 2 अंड्याची भुर्जी करावी लागते मला कायमच. मग तो त्या भुर्जीसंगच भात आणि चपाती भाकरी काय असेल ते खातो. आणि आमच्या ज्या बारक्या मॅडम आहेत म्हणजे श्रेया, ती खात्या उकडलेलं अंडं, तरी पण म्हणली मला आज अंड्याची पोळी पाहिजे. म्हणून मग तिच्यासाठी अंड्याची पोळी, श्रवणसाठी अंड्याची भुर्जी. असं कौतुक आमच्यात रोजचं आहे. मला हे नको ते नको, हे कर ते कर, त्यामुळं हे सगळं करावंच लागते. परत हे झालेलं आमचं दुपारचं जेवण. वार होता बुधवारचं अंडी मी बनवलेली. तर मग संध्याकाळी कोणाला काही खायचं नव्हतं, म्हणून पोरांना मग भेल, पाणीपुरी हेच आवडते. आमच्या इकडची जी खाऊ गल्ली आहे ह्याच्यावर मी एक सविस्तर व्हिडिओ नक्की बनवेन.